ஏதோ லிங்க் ஒட்டி இருக்குதா இருக்கு அப்படியே குரூப் சார் வாட்ஸ்அப் தான் பர்ச்சேஸ் பண்ணுறது மார்க்லி யா ஸ்க்ரோல் கர மார்க்லி சித்தனவா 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 பேக்கு खाली है खाली ओके ओके तुम्हारा चालू बोला बोला बिंदास बोला एडमिट मारा तुम्हें पूर्ण हेलो हेलो यस सर हाँ ऐको तो गए हेलो हो सर ओके ओके स्लाइड दिस थी ना हेलो चैट में मैसेज करा स्लाइड दिस थी का हो सर दिसते ओके चल टुडे वी सी द लेक्चर नंबर 5 देयर इज अ माइक्रोबियल क्वालिटी ऑफ रॉ मिल्क माइक्रोबियल क्वालिटी ऑफ रॉ मिल्क एंड डिफरेंट स्टैंडर्ड्स ऑफ मार्केट मिल्क स्टैंडर्ड्स ऑफ मार्केट मिल्क लेट्स सी दिस वन पॉइंट्स कंसीडर्ड इन दिस लेक्चर फर्स्ट वन इंट्रोडक्शन सेकंड वन इज द बैक्टीरिया थर्ड वन मोल्ड ईस्ट बैक्टेरियोलॉजिकल स्टैंडर्ड्स ऑफ मिल्क लैक्टिक एसिड बैक्टीरिया कोलिफॉर्म्स सिग्निफिकेंस ऑफ मिल्क पैथोजेनिक माइक्रो ऑर्गेनिज्म इन द मिल्क स्टैंडर्ड्स ऑफ मिल्क इन इंडिया देन माइक्रोबायोलॉजिकल स्टैंडर्ड्स ऑफ मिल्क सी दिस वन आर द फर्स्ट वन इंट्रोडक्शन The milk is at this one collections of the milk from the udder. These are the in the sterile in the nature, but it is contaminated by the bacteria before after leave the udders. Means the after removing this milk from the udder, it should be contaminated with the bacteria by using that the in the utensil or the by using that the hand and the other media. It should be contaminated by the bacteria in the milk, except in the case of the mastitis. Okay, if the mastitis is there. If the mastitis is there, at this time the bacteria should be contaminated by the another version. The bacteria at this point are the harmless in the few in the number. Further, the infections of milk by the microorganism, the different microorganisms by infected and the contaminated during the milking, at the time of milking, or at the time of handling, at the time of storage. And other pre-processing activities means at this time of this collections of the milk in after that in the udder of the beings are the sterile in the nature, but in the milking time, in the handling time, in the storage time, and other processing time, it should be contaminated by the bacteria. Next, the first one it is a bacteria. First one is it is the bacteria. Bacteria are the microscopic unicellular which occur principally in the form of spherical, cylindrical, and spiral. Means the bacteria are the microscopic in the nature, and you are finding that the different shapes. There is a first one shape is the spherical shape, second is the cylindrical shape, or the third one is the spiral shape, and reproduce means the transmissions or the productions reproduced by the transverse fusion. Transverse fusion means the breaking of one another them. Okay, these are known as a transverse fusion. म्हणजे एकापासून तुटून परत दुसरा तयार होणे याला म्हटलं जातं transverse fusion. In the milk and its product, the spherical and cylindrical forms are predominant. In the milk of them, the bacteria are found only spherical and cylindrical, not in the spiral form. म्हणजे दुधामध्ये आपल्याला स्पेरिकल आणि सिलेंड्रिकल हे दोनच बॅक्टेरिया आपल्याला पाहायला मिळतात. स्पायरल बॅक्टेरिया दुधामध्ये पाहायला मिळत नाही. मोस्ट ऑफ दिस बॅक्टेरिया व्हेरीज फ्रॉम 1 to 5 मायक्रॉन. मोस्ट ऑफ द बॅक्टेरिया व्हेरी फ्रॉम 1 to 5 मायक्रॉन. 1 ते 5 मायक्रॉन एवढी बॅक्टेरियाची दुधामधली साईज आपल्याला पाहायला मिळते. अंडर द फेवरेबल कंडिशन, जर कंडिशन जर फेवरेबल झाली, The bacteria multiply very rapidly. Bacteria fast madhi multiplication chalu hota, double in the 15 minutes or the less. 15 minute kiwa 15 minute peksha kami vela madhi bacteria cha multiplication double na chalu hota in the milk. Then the next one are the spore forming bacteria causes trouble in the
dairy industry. So it should be produces that the spore forming bacteria or spore forming bacteria आपल्या याच्यामध्ये जर डेअरी इंडस्ट्रीमध्ये पाहायला भेटले तर बिकॉज ऑफ देअर रेजिस्टन्स इन द पाश्चरायझेशन दिस वन स्पोर फॉर्मिंग बॅक्टेरिया रेजिस्टंट इन द हीट रेजिस्टंट मीन्स द हायर टेम्परेचरला सुद्धा स्पोर फॉर्मिंग बॅक्टेरिया काय होतात आहे असे राहतात आणि सॅनिटायझेशन प्रोसिजर मध्ये सुद्धा आहे असे बॅक्टेरिया स्पोर फॉर्मिंग बॅक्टेरिया राहतात. Second one is the mold. These mold are multicellular, differing greatly in the most respect from the bacteria. Means the molds are, you are finding the multicellular activity. त्याच्यामध्ये काय होतं मल्टीसेल आपल्याला पाहायला मिळतात. Although the individual cells are not visible. म्हणजे काय या मोल्ड मध्ये आपल्याला इंडिव्हिज्युअल सेल म्हणजे एक सेल असा आपल्याला पाहायला मिळत नाही. विजिबल टू द नेकेड आयज आपल्याला डोळ्यानं आपल्याला काय होतं सिंगल सेल असं पाहायला मिळत नाही. आपल्याला बंच फॉर्मॅट मध्ये आपल्याला मोल्ड पाहायला मिळतं. ऍट द मॅच्युरिटी दे मे बी ऑब्झर्व रेडिली ऍज द मायसिलियम मीन्स आफ्टर मॅच्युरिटी ऑफ दिस मोल्ड ऑफ द बिईंग्स इट शुड बी फाउंड दॅट द मायसिलियम म्हणजे हा परिपक्व झाल्यानंतर मोल्ड असं आपल्याला मायसिलियम पाहायला मिळतं. देन दे आर फाउंड इन द सॉइल फीड्स मॅन्युअर्स अँड पुअरली वॉश्ड युटेन्सिल्स. हे मोल्ड आपल्याला पाहायला मिळतात कुठं सॉइल त्यानंतर माती त्यानंतर खाद्य मॅन्युअर्स अँड पुअरली वॉश्ड युटेन्सिल म्हणजे जर भांडी वगैरे जर आपण व्यवस्थित धुतली नसेल तर यामध्ये आपल्याला मोल्ड ही बुरशी आपल्याला पाहायला मिळते. देन मोस्ट ऑफ द स्पोर्स ऑफ दिस मोल्ड आर डिस्ट्रॉइड बाय द पाश्चरायझेशन. ओके ऍट दिस पाश्चरायझेशन टेम्परेचर 72 degrees Celsius फॉर 5 seconds it should be destroyed at the molds. ये दुधातले जे molds आहेत दुधामधले जे spores आहेत ते spores काय करतं pasteurization temperature ला पूर्ण kill केलं जात. Then third one is the yeast. The yeast are unicellular. Okay, mold multicellular होता yeast का है unicellular. Yeast are the unicellular but are somewhat larger in the size than the bacteria. हा काय असतो सिंगली आपल्याला पाहायला मिळतो पण बॅक्टेरियापेक्षा याची साईज ही काय असते जास्त आपल्याला पाहायला मिळते. देन द स्पोर ऑफ द यीस्ट आर रेडिली डिस्ट्रॉइड ड्युरिंग पाश्चरायझेशन. ओके पाश्चरायझेशन मध्ये यीस्टचे जे स्पोर आहेत यीस्टचे स्पोर सुद्धा काय होतात डिस्ट्रॉय करता येतात. इन द डेअरी इंडस्ट्री ओनली दोज व्हायरसेस that are parasitic on lactic acid bacteria are known as starter bacteriophage. This one is the definition of starter bacteriophage means the those of the bacteria should be parasitic in the lactic acid bacteria means in the fermentation procedure. Okay, at this time from the starting of the curd manufacturing from milk to the curd yajyamadhe ka hoto lactic acid bacteria lactose to the lactic acid madhe rupantar करतो बाय युझिंग दॅट द पायरिवेट एन्झाइम. तर ह्या प्रक्रियेमध्ये जर जर आपल्याला जर पॅरासायटिक बॅक्टेरिया जर पाहायला भेटले तर ती जी फेज असती त्याला म्हणलं तर स्टार्टर बॅक्टेरियोफेज. स्टार्टर बॅक्टेरियोफेज. ओके द व्हायरसेस रेंज साईज फ्रॉम 0.22 to 23 micron. व्हायरसची जी रेंज असती ती नॉर्मली आपल्याला पाहायला मिळते 0.22 to 0.23 micron. Then the next one, bacteriological standards of raw milk. Bacteriological standards of the raw milk. Okay, you are finding there the different grades of this bacteria. SPC means the standard plate count. Standard plate count. It is not exceeding 2 lakh. Not exceeding 2 lakh. These are the very good milk. Then 1 lakh to the 2 lakh. These are the good milk. Then 5,000 to the 1 lakh. These are the fair. Then over this 5,000 are the poor milk. Okay. These are the bacteriological standards. Then the next one is the lactic acid bacteria. Next one is the lactic acid bacteria. In the lactic acid bacteria, mainly role for the fermentation procedure means to production of the curd and the fermented milk product. The lactic acid play an important role for the
formations of the lactic acid by using that the pyruvate enzyme, lactose to the lactic acid, means the milk sugar breakdown by using that the lactic acid bacteria. In this group of these bacteria are able to ferment the lactose to the lactic acid. Means in the milk you are finding the milk sugar or the lactose. Is breaking this one or the lactose to produce that the lactic acid by using that the lactic acid bacteria. They are normally present in the milk. दुधामध्ये हे आपल्याला नॉर्मली पाहायला मिळतात अँड ऑल्सो यूज ऍज अ स्टार्टर कल्चर मीन्स द ऍडिशन्स ऑफ द कल्चर इन द मिल्क ही शुड बी प्रोड्युसेस द मल्टिप्लिकेशन ऑफ द म्हणजे काय लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया आपण जे टाकतो स्टार्टर कल्चर म्हणजे मराठीत आपण म्हणतो दूध आपण दही तयार करत असताना विरजन जे टाकलं जातं त्याला म्हणलं जातं स्टार्टर कल्चर ओके ओके इन द स्टार्टर कल्चर प्रोडक्शन ऑफ कल्चर डेअरी प्रोडक्ट सच एज द योगर्ट योगर्ट म्हणजे दही ओके याला दुसरं नाव काय कर्ड ओके द मोस्ट अमाऊंट ऑफ दिस लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया दीज आर द मोस्ट इम्पॉर्टंट टू मेन टाईप दॅट इज अ लॅक्टोकोका अँड लॅक्टोबॅसिलाय दोन महत्वाचे प्रकार पडतात लॅक्टोकोका आणि लॅक्टोबॅसिलाय लॅक्टोकोका अँड लॅक्टोबॅसिलाय इन द फर्स्ट वन ऑफ द लॅक्टोकोकाय In the lactococci, the first one, lactic acid bacteria are the Lactococcus delbrueckii. Lactococcus delbrueckii subspecies lactis. They are known as the Streptococcus lactis. Yala dusra naav sudha dilele Streptococcus lactis. And second one bacteria is a Lactococcus lactis subspecies Cremoris. Subspecies Cremoris. Yala sub name hai Streptococcus Cremoris. Streptococcus Cremoris sudha yala manla. Jata, this one is a two useful bacteria in the milk by this main type are the lactococci then the second one type is lactobacilli second one type is a lactobacilli in the first one are the lactobacilli kc lactobacilli kc then lactobacilli delbrueckii subspecies lactis there is a lactobacillus lactis then the next one species is a lactobacilli delbrueckii subspecies bulgaricus is a lactobacillus bulgaricus one of the most important question to all of this ask in the exam as well as the all of the competitive exam that is a one of the most important bacteria should be used for the productions of the yogurt okay the only one bacteria should be used to productions of the yogurt that is a lactobacillus bulgaricus this one is the only one bacteria should be productions of the yogurt yogurt satti tayar karnyasathi हा ओनली वन एकच बॅक्टेरिया युज केला जातो त्याचं नाव आहे लॅक्टोबॅसिलस बल्गेरिकस ओके देन द फोर्थ वन इज द ल्युकॉनस्टॉक फोर्थ वन इज द ल्युकॉनस्टॉक दीज आर द फोर स्पेसिस इन द सब टाईप लॅक्टोबॅसिलाय म्हणजे लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरियामध्ये महत्वाचे दोन टाईप आहेत लॅक्टोकोकाय आणि लॅक्टोबॅसिलाय आणि हे लॅक्टोकोकायमध्ये दोन टाईप दोन सब स्पेसिस येतात लॅक्टोबॅसिलामध्ये चार सब स्पेसिस येतात देन द नेक्स्ट वन इज अ कोलिफॉर्म्स नेक्स्ट वन इज अ कोलिफॉर्म्स द कोलिफॉर्म्स आर द फॅकल्टेटिव्ह अनएरोब्स कोलिफॉर्म्स काय अनएरोब्स आहेत ओके म्हणजे काय येतं एरोबिक कंडिशन अनएरोब मध्ये म्हणजे काय येतं तुम्हाला ऑक्सिजनची ह्याची काय कोलिफॉर्मला गरज पाहायला मिळत नाही विथ ऑप्टिमम ग्रोथ ऍट 37 डिग्री सेल्सिअस म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला कोलिफॉर्म्स आपले काय होतात ग्रो होतात कोलिफॉर्म्स आर द इंडिकेटर ऑर्गॅनिझम कोलिफॉर्म्स काय आपल्याला इंडिकेशन देतात कशाचं दे आर क्लोजली असोसिएटेड विथ द प्रेझेन्स ऑफ पॅथोजन जर तुमच्या दुधामध्ये जर कुठल्या प्रकारचं जर पॅथोजन असेल तर त्या पॅथोजन हार्मफुल पॅथोजनचं इंडिकेशन आपल्याला कोलिफॉर्म देतात बट नॉट नेसेसरली द पॅथोजेनिक देमसेल म्हणजे काय सगळेच असं पॅथोजनाचं इंडिकेशन आपल्याला काय कोलिफॉर्म देत नाही नॉमिनली कोलिफॉर्म आपल्याला थोड्याफार पॅथोजेनिकच आपल्याला इंडिकेशन देतात दे आर ऑल्सो कॅन कॉजेस द रॅपिड स्पॉइलेज ऑफ मिल्क ओके जर कोलिफॉर्मचं जर पॉप्युलेशन जर दुधामध्ये जर जास्त झालं तर स्पॉइलेज म्हणजे दूध फुटायचं काय दूध फुटू शकतं बिकॉज दे आर एबल टू फर्मेंट द लॅक्टोज विथ प्रोडक्शन ऑफ ऍसिड्स ओके ते काय करतात कोलिफॉर्म लॅक्टोज बरोबर संयुगित होतात आणि लॅक्टिक ऍसिड दुधामध्ये तयार करतात लॅक्टिक ऍसिड अँड गॅस
गॅस म्हणजे काय आता आपण काही कळस बघा दूध घेतल्यानंतर दुधाच काय होतं पाणी जास्त होतं आणि वास असा घाण वास यायला चालू होतो तर तो कशामुळे होतो कोलिफॉर्म्स मुळे होतो तो कोलिफॉर्म्स मुळे पाहायला मिळतो अँड दे आर एबल टू डिग्रेड द मिल्क प्रोटीन आणि दुधामधलं जे प्रथिन आहे ते प्रथिन काय करतं हे डिग्रेडेशन करायला चालू करतं कोलिफॉर्म दे आर किल्ड बाय द एचटीएसटी ट्रीटमेंट हाय टेम्परेचर शॉर्ट टाइम पाश्चरायझेशन जिथं असेल तिथं हे काय करतात कोलिफॉर्म किल केले जातात मेले जातात देअरफोर देअर प्रेझेन्स आफ्टर ट्रीटमेंट एज इंडिकेशन ऑफ कॉन्टॅमिनेशन जर एसटीएसटी मध्ये जर परत जर आपल्याला जर आपल्याला कोलिफॉर्म जर पाहायला भेटले तर म्हणायचं की दुधामध्ये कॉन्टॅमिनेशन झालेलं आहे ओके द मोस्ट अमाऊंट ऑफ दिस वन इज द डेंजरस कोलिफॉर्म फाउंडिंग इन द वर्ल्ड दॅट इज इचिर्शिया कोलाय ओके इज आर द डेथ ऑफ द ह्युमन ऑफ द बिईंग्स सगळ्यात जास्त जगातला डेंजरस ई कोलाय कोलिफॉर्म आहे त्याचं नाव आहे इचिर्शिया कोलाय इचिर्शिया कोलाय इज अन एक्झाम्पल बिलॉंगिंग टू दिस ग्रुप दीज आर द मोस्टली हार्मफुल टू द ह्युमन ऑफ द बिईंग्स मनुष्याला सगळ्यात जास्त हार्मफुल आहे इचिर्शिया कोलाय हा जगातला सगळ्यात जास्त हार्मफुल कोलिफॉर्म आहे देन सिग्निफिकन्स ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम इन द मिल्क सिग्निफिकन्स ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम इन द मिल्क दिस मायक्रो ऑर्गॅनिझम ऑफ द मिल्क फर्स्ट सिग्निफिकन्स इज इन्फॉर्मेशन ऑन मायक्रोबायोलॉजिकल कंटेंट ऑफ मिल्क कॅन बी यूज टू जज द सॅनिटरी क्वालिटी मीन्स द मायक्रो ऑर्गॅनिझम शुड बी सेड दॅट इज अ सॅनिटाइज मिल्क प्रोडक्ट म्हणजे अ गुड प्रोडक्ट फॉर द ह्युमन कन्झम्पशन ह्युमन साठी जो प्रोडक्ट आहे तो ह्युमन साठी प्रोडक्ट खाण्यासाठी चांगला आहे किंवा नाही सेफ आहे किंवा नाही हे आपल्याला कशावरून समजतं तर मायक्रो ऑर्गॅनिझम मुळे समजतं इफ परमिटेड टू मल्टीप्लाय बॅक्टेरिया इन द मिल्क कॉजेस द स्पॉइलेज ऑफ द प्रोडक्ट जर बॅक्टेरियाचं प्रमाण जर जास्त जर दुधामध्ये जर पाहायला भेटलं तर दूध काय होतं नासायला चालू होतं स्पॉइलेज ओके द मिल्क इज पोटेन्शियल ससेप्टेबल टू कॉन्टॅमिनेशन विथ अ पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम प्रिकॉशन मस्ट बी टेकन टू मिनिमाइज अँड डिस्ट्रॉय द पॅथोजन मे गेन एंट्रन्स ओके म्हणजे हार्मफुल जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत ते हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्याला काय केलं पाहिजे गेन एंट्रन्सलाच आपल्याला डिस्ट्रॉय केले पाहिजे तरच आपण काय करू शकतो दूध हे नासण्यापासून वाचवू शकतो सर्टन मायक्रो ऑर्गॅनिझम प्रोड्युसेस द केमिकल चेंजेस दॅट डिझायरेबल इन द प्रोडक्शन ऑफ डेअरी प्रोडक्ट लाईक द चीज अँड योगर्ट काय काय जे आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत ते मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्याला युजफुल आहेत जस्ट लाईक द लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया ओके दिस वन शुड बी यूज प्रोडक्शन ऑफ द योगर्ट दही करण्यासाठी आपल्याला बॅक्टेरियाची गरज आहे वेगवेगळे पदार्थ तयार करण्यासाठी आपण बॅक्टेरिया काय करू शकतो यूज करू शकतो असेच बॅक्टेरिया फक्त आपण मानवाच्या आहारामध्ये यूज केले जातात देन द नेक्स्ट वन इज अ स्पॉइलेज मायक्रो ऑर्गॅनिझम इन द मिल्क स्पॉइलेज म्हणजे दूध नासण्यासाठी असलेले कुठले मायक्रो ऑर्गॅनिझम पाहायला मिळतात द फर्स्ट वन इज व्हॉट इज मीन बाय द स्पॉइलेज स्पॉइलेज म्हणजे काय द स्पॉइलेज इज द टर्म यूज टू डिस्क्राइब द डिटोरेशन ऑफ फूड लाईक टेक्स्चर कलर ओडर अँड फ्लेवर ओके डिस्क्राइब द डिटोरिएट मीन्स द क्वालिटी डिटोरेशन बाय द टेक्स्चर टेक्स्चर म्हणजे काय त्याची भौतिक अवस्था कलर म्हणजे रंग देन ओडर म्हणजे वास आणि फ्लेवर म्हणजे काय स्मेल प्लस टेस्ट जर नोन एज द फ्लेवर हे सगळं काय होतं डिटोरेट येतं त्या पदार्थाचं खाली होतं त्याला म्हणलं जातं स्पॉइलेज त्याला म्हणलं जातं नासणे ओके टू दिस पॉइंट वेअर इट इज अ टू दिस पॉइंट वेअर इट टू दिस पॉइंट टू दिस पॉइंट टू ॲपेटायझिंग अनसुटेबल फॉर द ह्युमन कन्झम्पशन मनुष्याचे खाण्यायोग्य राहत नाही देन मायक्रोबियल स्पॉइलेज ऑफ फूड ऑफन इन्वॉल्व्स द डिग्रेडेशन ऑफ द प्रोटीन कार्बोहायड्रेट अँड फॅट्स ज्यावेळेस दूध नासतं किंवा जे नासण्याची प्रक्रिया चालू होती तर नासण्याची प्रक्रिया झाल्यानंतर कुठले कुठले दुधातले घटकाला डिटोरेट केलं जातं कमी केलं जातं तर प्रोटीन प्रथिन देन कार्बोहायड्रेट कर्बोदके आणि फॅट्स स्निग्धांश एवढ्या सगळ्या घटकांना मायक्रो ऑर्गॅनिझम काय करतात डिटोरेट करतात खाली करतात त्यामुळे दूध नासण्याची प्रक्रिया चालू होती इन द मिल्क द मायक्रो ऑर्गॅनिझम आर प्रिन्सिपल इन्वॉल्व इन द स्पॉइलेज आर द सायक्रोट्रॉपिक ऑर्गॅनिझम ओके दुधामधलं जे
स्पॉयलेज होतं, नाचतं ते सायक्रोट्रॉपिक ऑर्गॅनिझममुळे आपल्याला पाहायला मिळतं. मोस्ट ऑफ द सायक्रोट्रॉप्स आर डिस्ट्रॉइड इन द पाश्चरायझेशन टेम्परेचर. पाश्चरायझेशन टेम्परेचर मध्ये हे सायक्रोट्रॉप्स काय केले जातात, डिस्ट्रॉय केले जातात. त्यातलं आता महत्वाचे एक्झाम्पल ऑफ दिस सायक्रोट्रॉप्स आर द सुडोमोनास फ्लोरोसन्स, सुडोमोनास फ्लोरोसन्स, देन सुडोमोनास फ्रॅजी, सुडोमोनास फ्रॅजी. दिस वन आर द टू स्पेसिस ऑफ दिस सुडोमोनास शुड बी सायक्रोट्रॉप्स शुड बी स्पॉइल द मिल्क, कॅन प्रोड्यूस द प्रोटोलॅटिक अँड लायपोलॅटिक एन्झाइम. हे दोन जे स्पेसीज आहेत ते काय करतात, प्रोटोलॅटिक अँड लायपोलॅटिक एन्झाइम दुधामध्ये तयार करतात आणि त्यापासून काय होतं, दूध नासायला चालू होतं. देन सम ऑफ द स्पेसीज ऑफ द स्ट्रेन्स, आता याच्यामध्ये दुसरे सुद्धा अजून काय सायक्रोट्रॉप्स आहेत, दिस आर द बॅसिलस, क्लॉस्ट्रिडियम, कोरोनोबॅक्टेरियम अँड आर्थ्रोबॅक्टर, लॅक्टोबॅसिलस, देन मायक्रोबॅक्टेरियम, मायक्रोकोकस अँड स्ट्रेप्टोकोकस कॅन सर्वाइव्ह इन द पाश्चरायझेशन. हे काय होतात, पाश्चरायझेशन टेम्परेचर म्हणजे 72 डिग्री सेल्सिअसला सुद्धा काय होतात, हे सर्वाइव्ह राहतात, आयसिस दुधामध्ये राहतात. अँड कॅन ग्रो ऍट रेफ्रिजरेशन टेम्परेचर, थंड आपल्या फ्रीज मध्ये सुद्धा काय होतं, आपल्याला ग्रो राहतात. विच कॅन कॉजेस द स्पॉयलेज प्रॉब्लेम, त्यामुळे सुद्धा काय होतं, आपल्याला दूध नासण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे फ्रीज मध्ये असलं तरी नासलेलं पाहायला मिळतंय आणि हीट मध्ये गेलं तरी आपल्याला दूध नासलेलं पाहायला मिळतं. कशामुळे, तर आर्थ्रोबॅक्टर, लॅक्टोबॅसिलस, मायक्रोबॅक्टेरियम, मायक्रोकोकस अँड स्ट्रेप्टोकोकस याच्यामुळे. देन पॅथोजेनिक म्हणजे हार्मफुल बॅक्टेरिया. पॅथोजेनिक मनुष्याच्या शरीराला सगळ्यात जास्त हार्मफुल असलेले बॅक्टेरिया, त्याला म्हणलंय पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम इन द मिल्क. दिस वन पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम मीन्स व्हॉट, देर हॅव बीन अ नंबर ऑफ फूड बॉर्न इलनेस, म्हणजे खाद्यात न होणारा रोग, त्याला म्हणलं जातं फूड बॉर्न इलनेस, रिझल्टिंग फ्रॉम इंजेक्शन, इंजेक्शन ऑफ द रॉ मिल्क फॉर डेअरी प्रोडक्ट मेड विथ द मिल्क दॅट आर नॉट प्रॉपरली पाश्चराइज. तर दूध जर पाश्चरायझेशन व्यवस्थित झालेलं नसेल आणि अशा दुधापासून दूध जर रॉ मिल्क कन्झम्पन केलं, हाय असं दूध पिलं किंवा त्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ केलेले जर आपण खाल्ले, दिस वन आर द पॅथोजेनिक, मनुष्याला शरीराला ते हानिकारक आहेत. तर ह्याच्यामध्ये कुठले कुठले पॅथोजेनिक मोस्टली डेंजरस टू दी पर्टिक्युलर ह्युमन ऑफ द बिईंग्स, दुधामधनं किंवा दुधाच्या असलेल्या पदार्थामधनं मनुष्याला जास्त हानिकारक आहेत. तर फर्स्ट वन इज वन स्पेसिस ऑफ बॅसिलस सिरस, बॅसिलस सिरस, देन लिस्ट्रिया मोनोसायटोजन्स, लिस्ट्रिया मोनोसायटोजन्स, देन द नेक्स्ट वन इज इशिर्सिया एन्ट्रोपॉलिटिका, इशिर्सिया एन्ट्रोपॉलिटिका, देन सॅल्मोनेला स्पेसिस, देन इशिर्सिया कोलाय अँड कॅम्पलोबॅक्टर जेझुनी, कॅम्पलोबॅक्टर जेझुनी. दिस वन आर द सिक्स स्पेसिस, दिस वन आर द सिक्स स्पेसिस, दिस वन आर द सिक्स स्पेसिस इट शुड बी द हार्मफुल ऑफ द ह्युमन ऑफ द बीइंग्स. देन डिफरंट स्टँडर्ड्स ऑफ मिल्क इन इंडिया. किती वेळ चालणार आहे, 5 मिनिट लाईट जाणार आहे. द फर्स्ट वन इज स्टँडर्ड्स ऑफ मिल्क, फर्स्ट वन बफेलो मिल्क, काव मिल्क, गोट मिल्क, स्टँडर्डाइज मिल्क, रिकम्बाइंड मिल्क, टोन मिल्क, डबल टोन मिल्क अँड स्किम मिल्क. द पाश्चरायझेशन with the minimum fat percentage in buffalo milk is 6% fat, then 9% SNF, then cow milk 3.5, 4.0, 8.5%, goat milk 3.0, 3.5, then 9.0, standardized milk 4.5, 8.5, recombined milk 3.0 fat, 6.5% SNF, then tone milk 3.0% fat, 8.5% SNF, double tone milk 1.5% fat, 9% SNF, skim milk not more than 0.5% fat, 8.7% SNF. These are the standards in the milk should be sell in the India. म्हणजे भारतामध्ये आपल्याला जर वेगवेगळ्या प्रकारचं दूध जर विकायचं असेल, तर ह्या फॉर्मॅटमध्ये दूध विकताना तुम्हाला एवढं स्टँडर्ड काय करावं लागेल, मेंटेन करावं लागेल, अकॉर्डिंग टू द PFPFA, प्रिव्हेन्शन ऑफ फूड अॅडल्टरेशन ऍक्ट इन 1955, 1955 अन्न भेसळ कायद्यानुसार आपल्याला हे स्टँडर्ड काय करावे लागतील, मेंटेन करावे लागतील.
The next one is the microbiological standards of raw milk. Microbiological standards of raw milk. Then the first one is the direct microscopic count, DMC. Direct microscopic count. The first one is the below 5 lakh. This one is the bacteriological standards is good. Then 4 lakh to the 5 lakh. These are the fear. Then 4 lakh to the 20 lakhs. These are the poor. And this then above these 20 lakhs are the very poor. They are the direct microscopic count. Then SPC standard plate count. The standard plate count not exceeding 2 lakhs. These are the very good. Then 1 lakh to the 2 lakhs are the good. Then the 1 lakh to the 5 lakhs are the fair. And over 5 lakhs is are the poor. Then the one of the tests, methylene blue reduction test. Methylene blue reduction test. This one test are the MBRT test. Should be carried out for the sanitized milk. Or sanitized milk ओळखण्यासाठी MBRT test केली जाते. That is a MBRT test. याच्यामध्ये methylene blue काय होतो रंग आपल्याला disappearance पाहायला मिळतो. तो disappearance किती वेळासाठी पाहायला मिळतो तर हे आपल्याला या hours बघायचे MBRT for the hours. हे ब्ल्यू कलरचा रंग किती वेळ आपल्याला काय होतो डिस्ट्रॉय किती वेळाने डिस्ट्रॉय होतो तर तो आपल्याला इथं बघायचं. तर फर्स्ट वन 5 hours अँड अबव्ह 5 तास किंवा 5 तासापेक्षा जर जास्त वेळाने जर मिथिलिन ब्ल्यू रंग जर गेला तर दिस वन इज अ व्हेरी गुड मिल सॅनिटाईज वेल चांगलं ह्युमन साठी कन्झम्पशन साठी आहे. 3 to 4 hours 3 ते 4 तासात जर गेला तर गुड चांगला आहे. 1 to 2 hours 1 ते 2 तासामध्ये जर गेला तर फेअर आहे. जे घेतलं तरी चालतंय किंवा नाही घेतलं तरी चालतंय मधल्या फळीतलं आहे याला म्हणलं तर फेअर. अँड हाफ अँड बिलो अर्धा तास किंवा अर्धा तासाच्या कमी जर वेळात जर हा ब्ल्यू रंग जर दुधामधला गेला तर दिस वन इज अ पुअर मिल्क म्हणजे अनसॅनिटाईज मिल्क आहे. ओके देन द नेक्स्ट वन इज द 10 मिनिट्स रेझोझुरिन टेस्ट. 10 मिनिट्स रेझोझुरिन टेस्ट. इन दिस वन टेस्ट are the different formations of the dish inside in the pipette. Pipette madhi hai rhizosphorin solution takalyanantar aplyala ring pahayla milta. Jar if you are finding there 4, 5 and 6 rings 4, 5 kiwa 6 jar ring aplyala dudhamadhi jar pahayla bhetlya tar this one milks are the satisfactory. Je hi saglyat ka hai sanitized milk ahe. If you are finding 1 to 3.5 okay 1 to 3.5 jar ring aplyala pahayla jar भेटल्या दिस वन आर द डाऊटफुल. डाऊटफुल म्हणजे काय या दुधामध्ये दुसऱ्या टेस्ट आपल्याला घेतल्या पाहिजेत. अँड इफ यू आर नॉट फाउंडिंग 0 or 1.5 शून्य किंवा 1.5 जर आपल्याला डिस्क जर पाहायला भेटली दिस आर द अनसॅटिस्फॅक्टरी म्हणजे काय कन्झम्पशन साठी ह्या आपलं दूध चांगलं नाही. दिस वन इज द एंड ऑफ दिस युअर लेक्चर. ओके so end of this your lecture that is the microbiological quality of raw milk. Hello konala kay doubt asla tar chat box mile takun vichara. konala kay doubt astil tar but kar sir na chat box mile takun question vicharu shakta. okay chat box nahi tar tumhi click karu khali gavar ra chat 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 box vichara. काय डाउट्स असतील तर चॅट बॉक्स मध्ये टाइप करून विचारा. हॅलो मग कसा लेक्चर संपलाय त्याच लिंक वर जाईल बघा तू. हॅलो MSN MSENF मीन्स मीन सॉलिड नॉट फॅट. मीन सॉलिड नॉट फॅट MSENF. हॅलो ओके पीपीटी सेंड करण्यात येईल व्हॉट्सअप ग्रुपला. मंगळ पडलं. एनी वन प्रॉब्लेम इज देअर तरी मग तुम्ही पडला तू पूर्ण